हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत आवळ्याच्या चटपटीत अशा मस्त पाचक गोळ्या, ज्या असतील आंबट गोड चटाकेदार. तर त्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आपण वाफून घ्यायचे आहेत आवळे. तर पाणी आपले छान उकळलेलं आहे. तर आपण आता ही चाळण ठेवायची आहे. तर ह्याच्यासाठी मी घेतलेले आहेत अर्धा किलो आवळे, जे आपण छान असे वाफून घ्यायचे 10 मिनटं. म्हणजे ह्याचं जे तोंड आहे ना, हे आवळ्यांचं हे छान असं खुलतं आणि त्यानंतर मग आपण पुढची प्रोसिजर बघणार आहे. तर ह्याच्यावर एक छान असं घट्ट झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे आवळे आपण 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना 10 मिनटं झालेली आहे आणि आता आपले आवळे ना छान असे वाफवले गेलेले आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता ह्याची तोंड किती छान असे चिरा दिसतात, ते म्हणजे खुललेले आहेत ह्याच्या पाकळ्या. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि हे आवळे काढून थंड करायचे आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथं आता आपले आवळे जे आहेत ना, ते छान असे थंड झालेले आहेत. तर हे पहा, हे अगदी सहज ह्याचं ना तुकडे होतात. तर आपण ह्याचं असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे. आणि ही जी बी आहे आणि हा खालचा भाग हा घ्यायचा नाही, हा टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सगळे जे आवळे आहेत ते सोलून घ्यायचे आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ना याच्या बिया काढलेल्या आपल्या आवळ्यांच्या संपूर्ण. तर आता मिक्सरच्या भांड्यात हे आपण ना वाटून घ्यायचे आहे. ह्याचा पूर्ण गर वाटून घ्यायचा आहे. हे बिया काढलेला आपल्या आवळे. इथे मी ना थोडीशी साखर दळून घेतलेली आहे या मिक्सरच्या भांड्यात. आपण पिठी साखरेचा वापर करायचा नाहीये. मी साखर घेतली आणि ती बारीक केली आहे. थोडीशी अशी जाडसरच केलेली आहे, म्हणजे जे आपण गोळ्या बनवून पाचक त्या साखरेमध्ये आपण घोळवायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी साखर दळून घेतलेली आहे सगळ्यात आधी. तर आता आपण हे जे आपले आवळे आहेत ते मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊ. त्याची आपण छान अशी प्युरी करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी कढईमध्ये ना बारीक गॅसवरती ना बारीक फ्लेम केलेली आहे गॅसची. आणि इथे मी अर्धा किलो जे आहे ना गूळ ठेवलेला आहे वितळायला. आणि आता आपण त्याच्यात ॲड करूया ही जी पेस्ट केली आहे आपण आवळ्याची ती. आणि आता आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. बारीक लो फ्लेमवरती शिजवायचं आहे, म्हणजे जे आहे ना गूळ देखील विरघळेल आणि आवळेही छान असे शिजले जातील. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालू शकता, पण मी इथे काहीही घालत नाहीये. तूप तुम्ही नंतर पण वरून ॲड करू शकता. तर मी सुरुवातीलाच इथे नाही ॲड केलेलं. आता आपण छान असा हा गूळ विरघळू द्यायचा आहे. ह्या आवळ्याच्या पाण्यामुळे ना हा गूळ आपोआपच विरघळेल. पण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि गूळ विरघळेपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं आहे सतत, म्हणजे गुळाचं पाणी व्हायला मदत होते. मी हा फोडून घेतला आहे वरवंट्याने. तुम्ही किसून किंवा चिरून पण गूळ वापरू शकता. आणि आवळे जर तुमचे वाटले गेले नाही मिक्सरमध्ये, तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे पाणी ॲड करून जरी आवळा वाटला तरीही चालतो. कारण आपण हे जेव्हा मिश्रण शिजवणार आहे तेव्हा आवळ्यातलं जे पाणी असतं ते आपोआपच. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपलं छान असं ना संपूर्ण जो गूळ आहे ना तो आवळ्याच्या या मिश्रणामध्ये वितळलेला आहे. तर आता आपण आहे ना हे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे मिश्रण जे आहे ते घट्टसर होत नाही. आणि तुम्ही जितका आवळा घेतला आहे तितकीच तुम्हाला गूळ किंवा साखर घ्यायची. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले होते, तर त्यासाठी मी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलो साखर घ्या. तुम्ही गूळ साखर तुमच्या आवडीप्रमाणे जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण हे असंच परतत राहूया लो फ्लेमवर. अजिबात हाय फ्लेम करू नका, कारण ही पेस्ट आहे ही लगेचच खाली चिकटू शकते. हे पहा व्ह्यूअर्स, आता कंप्लीट 10 मिनटं झाली आहे. मी ह्याला सतत ढवळते आहे आणि आता तुम्ही बघू शकता हे कसं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण आपल्या ह्या आवळ्याच्या
पाचक गोळीमध्ये ना काही मसाले ॲड करणार आहे. तर इथे मी तुम्हाला मसाले दाखवते. अर्धा चमचा काळं मीठ, 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर, 2 चमचे छोटे भाजलेले जिऱ्याची पावडर, पाव चमचा हिंग, 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा भाजून कुटलेला ओवा. आता आपण हे सगळे पावडर जे आहे ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे पहा, आता ना बऱ्यापैकी आता आपलं मिश्रण आटलेलं आहे. इथं मी थोडासा अर्धा चमचा साधं मीठ देखील घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे मसाले आहेत आपले पावडर मसाले हे असे एकत्र करून आपल्या पाचक कँडीमध्ये ॲड करायचे आहे आणि छान आता हे असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर जरी ॲड करायची असेल थोडाशे तिखटपणासाठी तर ती देखील तुम्ही करू शकता. इथे मी त्याच्याऐवजी काळी मिरी पावडर टाकलेली आहे. ही गोळी तुम्ही सर्दीत खाल्ली की तुमची पचनशक्ती देखील वाढेल आणि तुमचं आरोग्य देखील चांगलं राहील. कारण ह्याच्यामध्ये सुंठ पावडर आहे, हिंग आहे, काळं मीठ आहे. ह्या सगळ्या आपण छान छान गोष्टी टाकलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. आता हे पहा, आता आपलं मिश्रण ना बऱ्यापैकी घट्ट होत आले. ह्याचा असा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तोपर्यंत ह्याला आपण सततच ढवळत राहायचं, नाहीतर मग हे खूप जास्त खाली लागू शकतं. आणि शक्यतो जाड गुळाचं भांडं किंवा कढई वापरायचं आहे. हे पहा, आता आपलं जे मिश्रण आहे ना आता खूप छान आहे. पहा, आता घट्ट गोळा झालेला आहे ह्याचा. तर ह्याच्यामध्ये ना जर तुम्हाला आवडत असेल ना चटपटीत चव तर तुम्ही नक्की याच्यात ना काश्मीरी मिरची पावडर ॲड करू शकता. ती अजिबात तिखट नसते पण एक हलकासा असा तिखटपणा त्याच्यात येतो. आता मी इथे टाकणार आहे 1 चमचा चाट मसाला. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नसेल आवडत नाही टाकलं तरीही चालेल. पण चाट मसाल्यामुळे ना एक छान अशी चव येते. तर इथे मी 1 टीस्पून भरून जे आहे ना चाट मसाला ॲड केलेला आहे. आता हे मिश्रण आपण छानपैकी मिक्स करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. कारण हे थंड झालं ना हे आणखीन घट्ट होणं. हे पहा, आता ह्याचा गोळा झालेला आहे छान. आणि लक्षात ठेवा लो फ्लेमवरतीच तुम्हाला हे करायचं आहे. मला ह्याला लो फ्लेमवर आटवताना अर्धा तास लागलेला आहे. अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो आवळ्याची पेस्ट. जर तुमच्या मिश्रणात जर गूळ कमी पडला ना तर हे मिश्रण घट्ट होत नाही. त्यामुळं प्रमाण योग्य ठेवा म्हणजे तुमच्या हे गोळ्या छान होतील. आवळ्याची कँडी आपली चटपटीत अशी. आता हे आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि ह्याला थंड करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे हे मिश्रण आहे ना हे छान असं थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ह्याला ना तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही इथे तुपाचा हात घेऊ शकता किंवा ना हात थोडासा आहे ना किंवा थोडंसं तूप टाकलं तरीही हे मिश्रण हाताला चिकटत नाही. किंवा डायरेक्ट देखील तुम्ही आहे ना, आता इथे आपण साखर घेतली आहे, हे साखर कोट करायची आणि छान असं ह्याच्यामध्येही हे पहा अशा प्रकारे ह्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. मी आता अशाच प्रकारे ना सगळ्या गोळ्या बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते आपल्या आवळ्याच्या पाचक अशा छान छान गोळ्या. आता मी तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. इथे असा गोळा घेतला ना डायरेक्ट तुम्ही ह्याला साखरेत असं बुडवायचं. साखर ह्याला लागली ना तरी काही हरकत नाही, कारण आपण साखरेतच घोळवणार आहे. त्यामुळे ह्याला छान असं गोल करायचं मस्त, म्हणजे हाताला तुमच्या चिकटणार नाही. आणि परत एकदा ह्याला साखरेमध्ये असं मिक्स करून गोळी तयार. हे पहा, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या गोळ्या करते आणि मग तुम्हाला दाखवते. हाय व्ह्यूअर्स, हे पहा आपल्या सगळ्या आवळ्याच्या मस्त अशा पाचक गोळ्या तयार आहेत. कशा दिसतात ते मी तुम्हाला जवळून दाखवते. दिसतायत ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही आवळा पाचक गोळी तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.